अब बैलगाडी चाहिँ पारखा कन झाला साठी झाली वर काय परपंचे सगळे हे झाले चाट पुरावा लागतो पुरीने जे सांगितलं ते आणावंच लागत काय खरं रुपये पाहायला भेटा ना आज एवढा फोनला पैसे घालावं लागले या पुरीच्या कपडे तर फार मा बटणं तुटले फार बटणं लावता येणार नाही आणा तुझ्या फेंदाड्याला लय रुसून बसत गॅस टाकी संपली आता स्वयंपाकास टाइम झाला पण टाकीच गेली संपून नुसता चहा झाला सकाळचा हे बी कुठे गेले काय माहिती ती पोरगी गेली बर्थडे करायला पोरी सोबत शाळेत आणि माणसाचा पत्ता नाही आता गॅस टाकी कोण आणून भरून झाला आली टाकी तरी आणतीन भरून का कशी गाले आता झालोय मग घरी यायचं तिकडे इथं काय बसले अगे मला ना थोडस बरं वाटत ना काय झालं थकवा आला जर सा हा का म्हणून इथं बसलं जसं निवंत मी काय म्हणते खाता काय गॅस टाकी संपली ना आहे स्वयंपाकाचा टाईम टाकी गेली संपून बरं ना बरं तेवढी नाही मग बाहेर जाऊ जेवायला आता या दा कुठे टाकी देईल का बरून मग बाहेर जाऊन जेवायला चला हॉटेलमध्ये म्हणजे हॉटेलमध्ये जाऊन जेवायला एक कटकट मिटवली आणि आता एक कटकट उठली परत कायची कटकट मग आता काय कटकट होत आता सकाळच्या पिंजऱ्या डोक्याला ताण मावल्या हा तिचा बर्थडे आज हा ती मला म्हणा दादा काय करा मोबाईलच घेऊन द्या आयफोन आणला मग आता काय करते कितीचा आता येऊ हा 1,20,000 आहे आता घरात गॅस नाही हा मग आता काय करू सांग आता आता तोयला का उठलं अर्धा रक्कम भरली अर्धा याचं लोन मारलंय हा का हा जाऊ दे तिचं लय चालू होत लय दिवसाचं बरं तिला बड्डेला म्हणलं जाऊ दे आता म्हणलं काय बरं की नाही ती गेली आता शाळेमध्ये शाळेत येईलच ना मग ती आता आलं तिला बोलायला शाळेत केक कापायचं म्हणे मग ती आली का मग जाऊ आपण सगळं हॉटेलमध्ये जेवायला म्हणजे मग तर घरात गॅस नाही काही नाही मग कस काय चुल चूल पेटव ना पोरीचा बड्डे निमित्त होईल आपल्याला अरे मग अरे पैसे का आता माग एवढी अरे माय कपडे पाय तू बंडायचे शर्टाचे बटन तुटले ते लावताय ना अरे तुमच्याच करता करता चाललं फाटलं पोरगी आपल्याला किती नावस गेले तवा ती झाली 17 लागत होत्या पुरी आपल्याला एकीनच एवढा कर केला तवा मग कशाला गेले ते वनेल नवस करायला बरोबर देवान दिले ना पोरगी तिचा आटक मी तर म्हणलो मला एक काही पोरचोर नको पण तुला लय हौस होती वाईट मला लागत होती ना बहिणी सारे पोरीचे मी तशीच राहू काय बरं बरं तुम्हाला काय फरक पडणार तुम्ही हा इकडे तिकडे येऊन राहिला बरोबर बरं ते जाऊ द्या पोरगी आले चला आपल्याला जायचं कुठं मी नाही खालच्या खिशात पैसे म्हणजे खालच्या खिशातले मी भरले किती होते होते तेवढे 60,000 पैसे होते तुमच्या 60,000 होते 60 भरले ना हा मग 1,500 तर असेल ना अरे रुपये नाही सुपारीला पैसे नाही वाकरायला तर मग आता येतच खायचं घरात काय पोरगी आता घरात खाई काय येईल घराच्या घरात केक कापन येईल तिथे खा मात उकडून हा उद्या मग करू बापा चेहरे असं पाय का इतके असत नव्हते का नाही हे पाय ना पप्पाने काय आणलं तुला आयफोन आयफोन बापरे आला आता तिचा फोन माझ्याकडे आला मला दादा मला चक्क तुम्ही आणला आयफोन आणलं 1,20,000 हा तू नाही काय बोलली मला बर्थडे गिफ्ट बर्थडेला गिफ्ट खरं शपथ कुठं नाही परत घाला पाय परत काढायचं म्हणजे परत जायला आणला का तो मला तुम्ही नाही नाही आणलं वापस लय जे बाय आपल्या तू झाली दा किती का आनंद झाला माहिती का हा ते तर मला दादा सांगतच होते दादा काही पण मला तुम्ही चांगली मी चांगलाच आहे नाही तुम्ही चांगले चांगले हा म्हणजे मी चांगलाच आहे मी काय केलं मी कवा नाही म्हणलं तुम्हाला दादा ती पण चांगली असं काय काय केलं मग उलट तुम्हाला माहितीये का काय माझ्या राख शाळेमध्ये काय म्हणते मला काय की आपली जी फॅमिली ना की आपली एकदम बेस्ट आणि हॅपी फॅमिली माहितीये का मला तर अवॉर्ड मिळायला पाहिजे हा अवॉर्ड देईल ना तुला कोण शाळेतून हा असं म्हणा ना झाला तुझा बर्थडे शाळेत काय काय आता नाही करायचा नाही आता हे नाही फुलं बिल त्यांनीच दिलं होतं मला सगळ्यांनी कापला मी तोंडावर केक लावतो तर लावू दिला नाही केक नाही कापायचा आपल्याला हॉटेलमध्ये जायचं जेवायला आता काय हा तुला सरप्राईज काय म्हणते सरप्राईज दिलं हा खरंच का दादा हिचं काय किती मग गॅस टाकी संपली मग ते म्हणते हॉटेलात जाऊ जेवायला आयला म्हणलं आत्याचा 1,20,000 रुपये खर्च केले
ना तो जेवायला परत आटे लगायला चला चला तिला काय मुळे वापरायला तिला उलट आज 1,20,000 रुपये खर्च केलाय तुम्ही ना आता जसं आहे ना एकदा मी जॉबला लागले ना तुमचे ना हाल मी एकदम चांगले करून हा मी तुम्हाला सपरिचे ड्रेस शिवीन मग 300 रुपयात वगैरे जेवायचं 300 रुपये की जात वडापाव खायला जायचं आपल्याला मग तुम्हाला सांगू दा चाल मार पाय दाबीन म्हणते हात पाय दाबीन असं म्हणजे एवढं करून तरी पाहिलं ना